आता मी कोथिंबीरच्या वड्या करणार आहे आणि यासाठी एक छोटी पेंडी कोथिंबीर कापून स्वच्छ धुतली, 2-3 वेळेला निथळत ठेवली आणि कापून घेतलेली आहे। आता याच्यामध्ये एक छोटे 2 कांदे मी चिरून घेतलेत, आणखी ते घालणार आहे। एक पेंडी कोथिंबीर मी स्वच्छ धुतली आहे, नंतर चिरून घेतली, त्याच्यामध्ये हा एक कांदा चिरून घातलेला आहे। आता याच्यामध्ये मीठ घालते चवीनुसार। आता आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर घालते, नंतर थोडासा ओवा, एक छोटा चमचाभर ओवा। नंतर ही धणेपूड आहे, ही धणेपूड मी 2-3 चमचे घालणार आहे, छोटे आहेत हे चमचे। आणि ही जिऱ्याची पूड केलेली आहे, ही जिऱ्याची पूड मी 1 चमचा भरून घालणार आहे। आणि हे लाल तिखट आहे, नुसती मिरची पावडर, ती आपल्या तिखट हवी त्या चवीनुसार ती घालायची आहे। हे नुसतं मिरची पूड आहे, हे छोटे छोटे हे 3 चमचे घालणार आहे। आता अर्धा चमचा हळद पावडर घालते आणि नंतर हे चांगलं मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे। आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मावेल एवढं आपण बेसनचं पीठ घालणार आहोत, पण त्याच्यावर थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे। हे तांदळाच्या पिठामध्ये जरा कुरकुरीत हवे असेल तर आपल्याला ते कुरकुरीत होते, ह्यासाठी मी थोडंसं तांदळाचं पण पीठ घालणार आहे। आता मी बेसनचं पीठ याच्यामध्ये घालते, पहिल्यांदा 3च चमचे घालते मी बेसनचं पीठ, नंतर लागलं तर मग घालणार आहे। आता 3 चमचे हे, नंतर तांदळाचं 1 चमचा। आता बघूया आपण हे चांगलं कालून घेऊया, त्याला किती पाणी अजून पीठ लागणार आहे ते बघूया। पातळ झालं तर मग पीठ लागेल, नाहीतर मग ह्याच्यातच चांगलं मळून घ्यायचं। हे थोड्या वेळाने ह्याला जरा मीठ लागलं आहे का बघायचं, हवं आवश्यक वाटलं आपल्याला तर थोडंसं मीठ घालायचं नंतर। मग हे बघा हे मिश्रण असं तयार झालेलं आहे हे कोथिंबीर वडीचं। मला वाटतं त्याच्यात थोडंसं आणि मी बेसन घालणार, 1 चमचाभर आणि बेसन घालणार आहे। आणि मग हे चांगलं मळून घेऊन मी मोदक पण म्हणजे टपरवेअरचं जे मोदक कुडायचं भांडं आहे त्याच्यामध्ये हे घालणार आहे, त्याच्या सुरळ्या करून ठेवणार आहे वाफवायसाठी। 15 मिनटं त्याच्यावर वाफवल्या की आपल्या या कोथिंबीरच्या वड्या तयार होतील। मग बघा चांगलं पीठ असं हे मळून घ्यायचं आणि आपण ज्या हातावरती धरून सुरळ्या करायच्या, या प्रकारेच्या छोट्या छोट्या 3 सुरळ्या झालेल्या आहेत। आता ह्या मी हे इथे पॅनमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, पाण्याला उकळी आल्यापासून 15 मिनटं फक्त वाफेत ठेवायचं, जरा उकळी येऊ द्यायला। मग हे भांडं मी ठेवून याच्यावरती फक्त 15 मिनटं ते वाफवणार आहे। वाफवल्यानंतर मध्ये आपले ह्याच्या वड्या पाडून आपल्याला फ्राय करायचे असेल तर फ्राय तळायच्या असेल तळायच्या, किंवा त्या शॅलो फ्रायसुद्धा करतात। आता 15 मिनटं झाली आहेत, आपण आपली कोथिंबीर वडी शिजली आहे का बघूया। हे बघा चांगल्यापैकी जे शिजली आहे ती थोडी, म्हणजे हे बघा। आता आपण गॅस बंद करूया आणि थोडा वेळेला थंड करायला ठेवून देऊया, नंतर मग ह्याच्या वड्या कापून आपण त्या तळून घेऊया। ते थंड झाली आणि आपण ही या अशा कापून घेतल्या आहेत। आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि ह्या कढईमध्ये तळून घेणार आहे। आपण ही न तळता शॅलो फ्राय केली तरी छान लागते, कुरकुरीत लागते, कारण ह्याच्यामध्ये आपण कांदा घातला आहे, पण मी आता ही तळणार आहे। चांगली गुलाबी रंगात होईपर्यंत आपण ही तळून घ्यायची आहे। हे तळून काढलेले आहेत। आता ह्या मी तुम्हाला शॅलो फ्राय करतो ते दाखवते। थोडंसंच तेल आहे, त्यामध्ये ह्या छान खरपूसपणे भाजून घ्यायच्या, मस्त कुरकुरीत होतात। तर ह्या आपल्या ऑलमोस्ट झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया। तर खमंग आणि कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या आता तयार झालेल्या आहेत। तर या पावसाच्या दिवसात कोथिंबीर वड्या तुम्ही नक्की करून बघा।
त्या कशा झाल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशा चमचमीत आणि गमतीशीर व्हिडिओ नक्की घेऊनच जाऊ. धन्यवाद.